संध्याकाळच्या मेनूला मस्त वांग्याचा मसाले भात, ताक, कुरड्या पापड, लोणचं आणि चटणी असेल तर दुसरं काही करावं लागणार नाही. नमस्कार, मी अनुराधा तांबोळकर. अनुराधा चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत वन डिश मील. म्हणजे आज काय स्पेशलमध्ये आपण आज वांग्याचा भात करणार आहोत. सगळ्यांना वांग्याचा मसाले भात आवडतोच आणि त्याच्याबरोबर मस्त ताक, जिरे घालून केलेलं ताक, नंतर हिरवी चटणी, टमॅटो आणि कांद्याची कोशिंबीर असा मस्त फक्कड बेत आपण करणार आहोत. चला तर मग बघूयात आपण काय कसं करायचं ते. त्याच्या आधी आपल्या एका व्ह्युअर्सनी आपल्या मेजवानी वेजवानी पुस्तकाबद्दल एक अभिप्राय पाठवला आहे. त्या काय म्हणतात ते ऐकूयात. नमस्कार, मी हर्षदा काटकर, UK राहते आणि अनुराधा चॅनलची एक सबस्क्रायबर आहे. मला आज अनुराधा मावशींच्या मेजवानी वेजवानी या पुस्तकांबद्दल थोडं बोलायचं आहे. या पुस्तकांची आखणी, मांडणी व क्वालिटी खूप छान आहे आणि किंमतसुद्धा कमी आहे. अजून एक वैशिष्ट्य म्हणजे या पुस्तकांमध्ये जुन्या पदार्थांची नव्या पिढीला खूप छान ओळख करून दिली आहे. ही पुस्तके आपल्याला उपलब्ध करून दिल्याबद्दल मी मावशींचे मनापासून आभार मानते आणि तुम्हा सर्वांना ही विनंती करते की ही दोन्ही पुस्तके तुम्ही जरूर खरेदी करा व इतरांनाही भेट द्या. धन्यवाद. हे मी 2 वाट्या तांदूळ स्वच्छ धुवून 2-3 पाण्याने धुवून असंच त्यातलं पाणी निथळून कोरडे करून घेतलेले आहेत बरं का. कोरडे म्हणजे वाळवायचे वगैरे काही नाही, नुसतं पाणी काढून ठेवलं तरीसुद्धा चालू शकतं. असे हे आपण 2 वाट्या तांदूळ घेतलेत. अंदाजे 1 वाटी जर तांदूळ घेतले आपण तर त्याच्यामध्ये अंदाजे माझा अंदाज म्हणजे 2 माणसं साधारण त्यांना पुरेल एवढा मसाले भात होतो. तर आपण 4 लोकांकरता आत्ता हा मसाले भात करतो आहे. अर्थात प्रत्येकाकडे मसाले भात किंवा भात किती प्रमाणात खाल्ला जातो त्याप्रमाणे हे प्रमाण कमी जास्त केलं तरी चालू शकतं. आपण 2 वाट्या तांदूळाला अंदाजे ही छोटी छोटी 4 ते 5 वांगे घेतलेली आहेत. आज मला हिरव्या रंगाची वांगी मिळाली, त्यामुळे मग आपण हिरवी वांगी घेतलीत. ह्याचे आपण उभे काप करून घेणार आहेत. नेहमी वांगी घेताना इथे बघावं बरं का, विकत घेताना. काही वेळेला काय असतं, वर्ण वांगी छान असतात परंतु इथे आतल्या बाजूला कीड असण्याची शक्यता असते. त्यामुळे ही वांगी छान बघून घ्यावी आणि मुख्य देठ बघावं. वांग्याचं देठ जर सुकलेलं असेल किंवा पिवळं झालेलं असेल तर ते वांगं शिळं आपल्याला लक्षात येतो. तसंच हा जो वांग्याचा रंग असतो हा नेहमी तजेलदार असावा. ही वांगी आपण अशी सगळी चिरून घेतलेली आहेत. त्याचं मागचं देठ वगैरे आपण काढून घेतलं. आता आपण कढई तापत टाकली आणि त्याचबरोबर 2 वाट्यांना 4 वाट्या पाणी लागणार आहे ते आपण एकीकडे गरम करायला ठेवले, म्हणजे आधळण्याला ठेवून दिले. आता याच्याकरता आपण पाव वाटीला थोडंसं कमी तेल असं घेतलेलं आहे. आज जो आपण मसाले भात करणार आहोत हा कांदा लसूण न घालता करणार आहोत, पण कांदा लसणाचा सुद्धा मस्त अगदी गावरान मसाले भातसुद्धा कसा करायचा ते आपण एका पुढच्या व्हिडिओत नक्की बघणार आहोत. आपलं तेल तापत आलं, त्याच्यात आपण थोडीशी मोहरी, थोडेसे जिरे, थोडासा हिंग, मिरच्या, 2 मिरच्या आपण हिरव्या मिरच्या चिरून घेतलेल्या आहेत. ह्याच्यात आपण आता खडा मसाला घालणार आहोत. 4-5 लवंगा आणि 2 दालचिनी आपण तुकडे करून घेतले. आता दालचिनीचे तुकडे आणि लवंगा ह्या आपण थोड्याशा परतून घेतात. नेहमी लक्षात द्यावं, लवंगा एखाद्या वेळेला फुटण्याची शक्यता असते. आणखीन आपण तमालपत्र पण घातले. थोडासा कढीपत्ता 10-12 पानं घातली, चिरून घातली तरीसुद्धा चालू शकतात. आता आपण ह्याच्यात आपली वांगी घालून घेणार आहोत. वांगी 1-1.5 मिनटं आपण परतून घेणार आहोत. वांग्याबरोबरच थोडीशी मटार आणि साधे शेंगदाणे असतात की नाही ते घालणार आहोत. कारण काय आहे की आज आपल्याकडे काजू नाही आहेत, नाहीतर काजू असतील तर ते सुद्धा आपण याच्यामध्ये घातले तरी चालू शकतात. वांगी 1-2 मिनटं परतून झाली, त्याचा रंगसुद्धा बदलला आहे, मटारचा सुद्धा रंग बदलला आहे. दाणे आपले भाजलेलेच होते, आणखी थोडेसे ते तांबूस झाले. त्याच्यात आपण आता हळद घालणार आहोत. 1 चमचाभर टीस्पून आपण आपला घरचा गोडा मसाला, अर्धा चमचा लाल तिखट. खरं म्हणजे मिरची घातली आपण, मग लाल तिखट घालायचं का, तर लाल तिखट ह्याच्याकरता घालायचं की त्याच्यामुळे आपल्या जी भाजी असते त्याला रंग छान येतो. मी आता गॅस लहान केला नाही तर आपला मसाला जळून जाईल. आपण जे दाणे घातलेले आहेत ते ऑप्शनल आहेत बरं का, जर आवडत नसतील तर नाही घातले तरीसुद्धा चालू शकतात. आता
ह्याच्यात आता आपण आपले जे तांदूळ होते ते सगळे घालणार आणि अलगद हाताने आपला भात आहे तो परतून घेणार. अलगद ह्याच्याकरता की आपले जे तांदूळ आहेत ते आपण भिजवले आहेत की नाही, त्यामुळे आपण जर अतिशय भराभरा जर आपण हे हलवलं तर आपल्या तांदूळाचे जे दाणे आहेत किंवा त्याचं जे अख्खा तांदूळ आहे त्याचे तुकडे होण्याची शक्यता असते. म्हणून आपण अगदी अलगद असे आपले हे तांदूळ एकत्र करून घेऊयात, हलवून घेऊयात. मस्त आत्ता छान रंग आलेला आहे. आता याच्यात थोडेसे आणखीन मसाले घातले की काम झालं. आपण रोजचा गोडा मसाला तर घातलाच आहे. आता आपण ह्याच्यामध्ये 1 चमचाभर कच्चा मसाला घालणार आहोत. या कच्च्या मसाल्याची लिंक आपण खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. अतिशय सोपा आहे, पण त्यामुळे आपल्या भाजीला किंवा मसाले भाताला नेहमी छान चव येते. थोडीशी कोथिंबीर. आता हे जे आहे हे आपण काय केलं होतं, सुकं खोबरं थोडंसं लालसर भाजून घेतलं होतं आणि त्याच्यामध्ये आपण खसखस घेतली होती. साधारण 1 वाटी जर आपलं खोबरं असेल तर त्याच्यात 1 चमचा खसखस आपण भाजून घातली होती आणि त्याची पूड करून ठेवली. हे कसं करायचं याचाही व्हिडिओ आपण करणार आहोत. तर ही सगळं हा जो मसाला आहे हा जवळजवळ 1 चमचा आहे, हाही आपण ह्याच्यामध्ये घालणार आहोत. कच्चा मसाला काय किंवा खसखस खोबऱ्याची जी पूड आहे ती म्हणा, हे जर 2-4 मसाले जर घरात असतील तर आपल्याला कुठलाही स्वयंपाक करायला अजिबात वेळ लागत नाही. आता आपण हे सगळे छान आपले तांदूळ परतून घेतलेले आहेत. एकीकडे आपलं पाणी उकळतं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण थोडंसं मीठ घालणार आहोत. हे आहे की मीठ आधी घातलं तर कदाचित भात शिजत नाही, पण आपण थोडंसं घालून घेणार आहोत, कारण एखाद्याला विसरलो तर आणखीन प्रॉब्लेम येईल. आपण 2 वाट्या तांदूळ घेतले होते, त्याच्याकरता आपण 4 वाट्या पाणी अगदी गरम करून घेतलं आहे आणि ते आपल्या भातामध्ये घातलं आहे. आता आपण मीठ घातलेलं आहे. थोडीशी चवीला साखर घालूयात आणि झाकण ठेवून मंद गॅसवर आपला भात शिजवून घेऊयात. भाताला उकळी यायच्या आधी आपण वेलदोडे मगा घातले नव्हते, विसरलो होतो. त्याच्याकरता ही वेलदोड्याची अगदी 1 चिमूटभर पूड घातली. नेहमी अगदी चिमूटभर जरी वेलदोड्याची पूड अशा ह्याच्यामध्ये घातली गेली तरी कुठलाही जर मसाला भात केला तर त्याची चव छान बदलली जाते. आता याच्यावर झाकण ठेवून मंद गॅसवर आपण आपला भात शिजायला ठेवणार. तोपर्यंत आपण कोशिंबीर आणि ताक करून घेऊयात. आपण 2-3 ग्लास ताक करून घेतले. त्याच्यात आपण चवीपुरतं मीठ घालणार आहोत आणि थोडीशी जिऱ्याची पावडर. आपलं ताक पण तयार झालं आहे. आपलं ताक झालं आहे, भात शिजायला ठेवलं आहे. आपण आता ही हिरवी चटणी करून घेऊयात. याच्याकरता खोबरं, कोथिंबीर, मिरची, चवीपुरतं मीठ, थोडासा हिंग आणि लिंबू घालून सरबरीत अशी आपण चटणी करून घेऊयात. आता कोशिंबीर करता आपण हे बारीक चिरलेले टमॅटो घेऊयात. थोडीशी कोथिंबीर, थोडासा कांदा आपल्या आवडीप्रमाणे आहे, पण साधारण आपण टमॅटोची कोशिंबीर करणार आहोत त्यामुळे जेवढा टमॅटो असतो त्याच्या निम्मे आपण कांदा घ्यायचा असतो. चवीपुरतं मीठ, थोडीशी जिरपूड, थोडीशी चिरलेली मिरची, अगदी अर्धा 1 चमचा आपण दाण्याचा कूट घातलेला आहे, चवीपुरती साखर, अर्धा चमचा लिंबाचा रस, थोडंसं ओलं खोबरं पण आपण घातलेलं आहे किसून. ओलं खोबरं म्हणजे काय की नारळाची जी वाटी होती ती मी किसून ठेवली होती म्हणून ते किसलेलं आहे, त्यामुळे तसं दिसतं. ही आपली कोशिंबीरसुद्धा तयार झाली. याला थोडीशी अगदी अर्धा चमचा तेलाची फोडणी दिली की आपली कोशिंबीर तयार. आपण आपला भात झाला का बघूयात. आपला भात छान तयार झालेला आहे. एकदा त्याला वर खाली करून घेऊयात. थोडंसं पाणी लागेल असं मला वाटतं आहे, म्हणून आपण थोडंसं पाणी घालूयात, कारण प्रत्येक तांदूळाला एखाद्या वेळेला कमी किंवा एखाद्या वेळेला जास्त पाणी लागण्याची शक्यता असते. बस मस्त आपला भात झालेला आहे. याच्यावर पुन्हा आपण आता वाफ यायला झाकण ठेवून देऊयात. म्हणजे आपला भात शिजूस्तोवर आपली चटणी झाली, कोशिंबीर झाली, कुरड्या पापड तळून झाले आणि शिवाय ताक पण झालं. आपला भात मस्त वाफ आलेली आहे. आपण बघूयात आपला तांदूळ शिजला गेला आहे का नाही ते. पाहे की नाही छान तुकडा होता, म्हणजे छान शिजला गेला. ह्याच्यावरून जर समजा तुम्हाला मऊ भात हवा असेल तर थोडंसं आणखीन पाणी शिंपडलं तरी चालू शकतं. आपला भात तयार झाला आहे. त्याच्यावर आपण आता 1-2 चमचे चांगलं तूप घालून घेऊयात, म्हणजे आपल्या भातालाही छान स्वाद येईल आणि दिसायलाही आपलं भात एकदम मस्त दिसेल. मी एकदा दाखवलं आहे ना तूप कसं घरी करायचं ते आपलं घरचंच तूप आहे. आणि त्याच्यावर ही आपण कोथिंबीर घालूयात. कोथिंबीर आणि ओलं खोबरं आहे की नाही. मस्त
आपला वांगी भात झालेला आहे. अगदी कार्यालयात होतो तसा चविष्ट रुचकर असा मसाले भात आपला वांग्याचा झालेला आहे. आता आपण वाढायला घेऊयात. आपला पूर्ण मेनू तयार झाला आहे. ताट पूर्ण वाढून झाले. आता फक्त मंडळींना जेवायला बोलवायचं. टमॅटो कांदा चिरून ठेवला असेल, वांगी चिरलेली असेल, कोथिंबीर खोबरं थोडीशी तयारी असेल तर भात शिजूस्तोवर आपली टमॅटोची कोशिंबीर झाली, कुरड्या तळून झाल्या, हिरवी चटणी झाली, ताक करून झाला. अगदी पूर्ण मेनू तयार झाला. अगदी झटपट होणारा, संध्याकाळच्या वेळेला करता येणारा, रुचकर आणि चविष्ट असा हा मेनू. अनुराधा चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आणि आपलं इंस्टाग्राम तेही नक्की बघा. धन्यवाद.